जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवर धारी। यशोदनंदन व्रज जन रंजन यशोदनंदन व्रज जन रंजन यमुना कीरा वनचारी यमुना तीरा वनचारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवर धारी। जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवर धारी। यशोदानंदन व्रज जन रंजन यशोदानंदन व्रज जन रंजन यमुना तीरा वनचारी यमुना तीरा वनचारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवर धारी। हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण
हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय राधा गोकुलानंद राधा गोकुलानंद राधे जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय बलदेवा जय सुभद्रा जय गौरनिताय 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 जय गौरनिताय जय विठ्ठल रखुमाय जय विठ्ठल रखुमाय जय विठ्ठल रखुमाय जय विठ्ठल रखुमाय जय जय प्रभुपाद प्रभुपाद
प्रभुपाद जय जय प्रभुपाद निताय गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौरा हरि बोल जय ओम विष्णुपाद परमहंस परिव्राज काचार्य अष्टोत्तर सतहिस्तुवायन ग्रे सभय चरणारविंद भक्ति वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्री श्री विठल रघुमाई की जय। श्री श्री आषाढ़ी एकादशी महोत्सव की जय। श्री पंढरपुर धाम की जय। निताय गौर प्रेमानंदे समवेत भक्त वृंद की जय। समवेत भक्त वृंद की जय। समवेत भक्त वृंद की जय। श्री श्री गुरु गौरांग की जय। ओम ज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदांतिकं। वंदेहं श्रीगुरु श्रीयुत पदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादां सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च। नमो ओं विष्णु पादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी। मुखं करोति वाचालं पंगुं लंघायते गिरिं यत् कृपातमहं वंदे श्रीगुरुं दीनतारणं। वांछाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरविषये नमः। पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्। आराध्यो भगवान् व्रजेशतनयस्तद्धाम वृन्दावनम् रम्या काचिदुपासना व्रजवधो वर्गेणया कल्पिता। श्रीमद्भागवतं प्रमाणममलं प्रेमापुमर्थो महान् श्रीचैतन्य महाप्रभोर्मतमिदं तत्रादर न परः। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। अनेक वर्षानंतर आता बस्तवाडकर आणि पाटील कुटुंबाचे घरी सुंदर घरी तो कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत। किती वर्ष झाले कोणाला आठवण आहे का? 4-5 वर्ष झाले असतील। कोविड आला त्याच्यामुळे काही कारणामुळे झालं नाही, त्यामुळे माझ्यासाठी अति प्रसन्नतेची गोष्टी आहे। आठवण आहे का विनायक कधी झालं होतं? 5 वर्ष झाले ना। तर 5 वर्षानंतर आता परत हे कार्यक्रम मी करत आहे। मेघना माताजी खूप आग्रह करत होती 3-4 वर्षापासून की या या, ते झालंच नाही। तर योग आज आला आणि आषाढी एकादशीचे दिवशी खूप पावन दिवस आहे। फोन सगळ्यांनी बंद करावं। आता बघा फोन काढून बघा, कृपा करून आपापले फोन जरा बाहेर काढा आणि बघा ऑफ आहे की नाही म्हणून। विठ्ठल रखुमाईचं बघा, रोष येईल राग येईल या दिवशी, त्यांना नाराज करू नये आम्ही। तर आषाढी एकादशी आषाढ महिन्याचा शुक्ल पक्षामध्ये एकादशीची तिथी, खूप पावन दिवस आहे। तसं तर प्रत्येक एकादशीचा दिवस महत्वाचा असतो, पण या महिन्यामध्ये एक विशेष महत्व असतं। विशेष करून जे भक्त पंढरपूरला जातात विठोबा किंवा विठ्ठलांची उपासना करतात, त्यांची सेवा करतात, किती लाखो लाखो भक्त तवारी करून पंढरपूरला जातात प्रतिवर्ष। तर खरोखर अतिशय तपश्चर्या करून ते जातात। पावसामध्ये अनेक लोक म्हातारे असतात तरी जातात। दिव्य तपश्चर्या, देवासाठी जे तपश्चर्या आम्ही करतो त्याला दिव्य तपश्चर्या म्हणतो आम्ही। प्रपंचामध्ये राहून तर आम्ही तपश्चर्या करतच असतो। पैसे कमवायला तपश्चर्या करावी लागते आम्हाला, घर सांभाळायला तपश्चर्या करायची गरज असते। आपण सगळं घर सांभाळत आहोय की नाही? आता मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, खरोखर उत्तर द्या बरं का। घर सांभाळणं कोणाला अतिशय सोपं वाटतंय? हात वर करा बघू। कुटुंब सांभाळणे, संसार प्रपंच सांभाळणे खूप सुलभ आहे, खूप कोणालाही वाटत नाही। म्हणजे खूप कष्ट आहे ना, आहे की नाही? कोणाला वाटतं की प्रपंचामध्ये कष्ट आहे म्हणून? हात वर करा बघू। आहे, बाकी लोकांना वाटत नाही? तर ह्या जगामध्ये प्रपंचामध्ये जीवित राहायला सुद्धा आम्हाला किती तपश्चर्या करावी लागतात। आता बघा, लहानपणापासून सुरू झाली तपश्चर्या, बालपणामधून पण, शाळेमध्ये जाताना पण जावं लागतं, परीक्षा द्यावं लागतं, दररोज शाळेमध्ये जावं लागतंय ना। होय, बरं वाटतं का? कधी कधी सुट्टी वासी असं वाटतं, होय ना? पण जावं लागतं की नाही? याला म्हणतात तपश्चर्या। का? आम्हाला बरं वाटत नसतानाही आम्ही जातो। का? कारण आम्हाला माहीत आहे की हे आमच्या बऱ्यासाठी आहे। तर भविष्यामध्ये आमचं लाभ व्हायला आम्ही जे आत्ता थोडं कष्ट स्वेच्छाने स्वीकार करतो त्याला आम्ही तपश्चर्या म्हणतो। आणि तपश्चर्या पण
दोन प्रकाराचे असतात. एक आम्ही म्हणतो प्रेयससाठी आणि दुसरं आहे श्रेयससाठी. प्रेयस म्हणजे काय की तत्कालीन त्याच वेळी त्याच क्षणी आम्हाला काही सुख पाहिजे त्याच्यासाठी ते त्या सुखाला त्याग करून आय मीन ज्यावेळी दीर्घकालीन सुख किंवा आमचा लाभ बघतो त्याला म्हणतात श्रेयस. दीर्घकालीन दृष्टी असते आमची. आता बघा कधी कधी कोणी विद्यार्थी असतात, आता उद्या परीक्षा आहे आणि परीक्षेसाठी अभ्यास करावा लागतो आणि त्याच दिवशी संध्याकाळी आमचे मित्र कोणी असतील ते कुठे जातात मजा करायला, कुठे आनंद काहीतरी त्यांचं दुसरं काम असतं, उत्सव असतं, काही असतं. छात्राची खूप इच्छा असते की आम्ही पण जावं. असं होतं आहे कधी? होतं आहे. परीक्षा आमची आहे, दुसरे मुलं सगळं खेळत असतात, काय करत असतात, त्यांची परीक्षा नसते, आमची परीक्षा असते. तर जबरदस्ती आम्हाला बसून बसावं लागतं अभ्यास करायला. आमचं मनामध्ये खूप इच्छा असते तिकडे आम्ही जाऊ, पण आम्ही मनाला समजून घेतो नाही नाही नाही, आत्ता आम्हाला मी तिकडे गेलो किंवा गेले तर काय होणार, एक दोन चार तासाचा आनंद मला मिळणार, परंतु परीक्षेमध्ये नापास झाली तर काय होणार, मग पूर्ण भविष्य खराब होणार. त्यामुळे आत्ता जे तथाकथित जे काही असेल ते सुख आहे, आनंद असेल, ते आम्ही त्याग करून आम्ही अभ्यास करतात करून मग आम्ही परीक्षेमध्ये चांगले नंबर घेतो. बरोबर आहे ना? शाळेमध्ये कोणी असणारी मुलं कोणकोण आहेत हात वर करा बघू. शाळेची मुलं कोणकोण आहेत? एकच? दोन? असं होतं आहे की नाही कधी कधी? होतं आहे. अशी तपश्चर्या केली आहे का कधी? केली आहे ना. का करता बघ, का करतोस तू असं सांग. उद्या परीक्षा आहे आणि मित्र दुसरे त्यांची परीक्षा नाही आहे तर ते कुठेतरी चाललेत मजा करायला. अरे ये ये म्हणतात आणि तू काय म्हणतोस? नको म्हणतोस. का? फेल व्हायचं नाही आहे. फेल झालं तर काय होईल? फेल होणार ना. काय झालं? काय होईल फेल झालं तर? आणि परत बसावं लागतं. आणि मग काय होईल परत बसावं लागलं तर? आणि परत अभ्यास करावा लागेल. आणि मग एक वरच जाईल तसं. आणि मग परत असंच आमचं किती वेळ जाईल, आमचं भविष्य खराब होईल. बरोबर आहे ना? हरे कृष्णा. तर हे स्वच्छाने आम्ही स्वीकार करत आहे, होय की नाही? कारण आम्हाला माहीत असतं की भविष्यामध्ये काही आम्हाला एक लाभ प्राप्त होणार आहे, ज्याच्यासाठी आम्ही आत्ता जे आम्हाला सुख मिळणार आहे त्याला त्याग करतो. तर जर अभ्यास सोडून, तुझं नाव काय सांगतोस का? गौरांग. तर गौरांग जर अभ्यास सोडून तिकडे गेला असतास त्याला आम्ही म्हणतो प्रेयस, ठीक आहे? आणि त्यांची पार्टी सोडून इकडे स्वतः घरामध्ये बसून एकटाच अभ्यास केला तर त्याला म्हणतात श्रेयस. श्रेयस म्हणजे दीर्घकाळाची जे आमची आमचं लाभ होणार त्याला म्हणतो आम्ही श्रेयस. तर असंच आम्ही जर आध्यात्मिक दृष्टीने बघितलं तर जे काही भौतिक सुख प्राप्त करायच्या इच्छेने जे आम्ही जे काही तपश्चर्या करतो ते प्रेयस आहे, कारण त्याचं लाभ पण थोडंच वेळासाठी आमच्या बरोबर राहणार, शेवटी त्याच्यानंतर आमची मृत्यू होणार आणि मग कुठे आमचा जन्म होणार ते आम्हाला माहीत नाही, किती वेळ राहणार ते. आम्ही खूप तपश्चर्या केली, खूप परिश्रम केला, थोडंफार लाभ आम्हाला मिळेल, पण किती वेळ राहील ते लाभ. परंतु आध्यात्मिक जीवनासाठी जर आम्ही तपश्चर्या केली तर त्याचं जे लाभ आहे ते शाश्वत राहणार आहे, नेहमी राहणार आहे, कधीही ते त्याचा नाश होणार नाही, अविनाशी आहे. त्यामुळे
दिव्य तपश्चर्या म्हणजे श्रेयस साठी तपश्चर्या। तर आता जे वारीमध्ये जातात, पंढरपूरला जातात या वेळी, तर ही जे तपश्चर्या आहे हे खरोखर कुठे येते आवाज असा, ही पण एक तपश्चर्या आहे। आधी कालचे फोन बंद करून ठेवायचं, थोडं वेळ आमच्याकडे फोन नसलं तर ते काय होत आहे मला हवं की नाही, चल विचल होतोय माणूस, राहायला होत नाही। आधुनिक काळाचं जीवन असं आहे आता। तर हे लोक बघा, अनेक लोक किती गरीब आहेत असं नाही की त्यांच्याकडे भरपूर काही आहे, पण तरी ते खूप श्रीमंत आहेत। माहीत आहे का तुम्हाला, जे लोक असं वारीमध्ये जातात ते खूप श्रीमंत लोक आहेत। आणि तुम्ही म्हटलं की अरे चे असं कसं का म्हणता तुम्ही, त्या गरीब लोक आहेत, खेड्यामधून जातात येतात। खरोखर श्रीमंत म्हणजे कोण, ज्याच्याकडे फक्त पैसा आहे, सोनं आहे, तोच श्रीमंत का? नाही, हे धन हे जे आहे शेवटी आम्हाला इकडे सोडून जावं लागेल की नाही? तो एक पैसा पण आम्ही सोबत घेऊन जाणार काय मृत्यूच्या नंतर? नाही, इकडे सोडून जावं लागेल। पण जर आम्ही भगवंतांच्यासाठी तपश्चर्या केली, काही कष्ट घेतलं भगवंतांना प्रसन्न करायला, भगवंतांची सेवासाठी, तर ते जे आध्यात्मिक धन आम्हाला प्राप्त होतंय त्याचं अनुमान आम्ही लावू शकत नाही। तर हे तथाकथित गरीब लोक जे आहेत, जे पंढरपूरला जातात वारीमध्ये, त्यांना कधीही आम्ही गरीब समजू नये। भौतिक दृष्टीने बघितलं तर गरीब असू शकतील, ते मोठे बंगल्यामध्ये राहत नाहीत, राजवाड्यामध्ये राहत नाहीत, त्यांच्याकडे कोटी कोटी रुपये नाही आहेत, तरी ते खूप श्रीमंत आहेत। कारण खरोखर धन म्हणजे भगवंतांची भक्ती, भगवंतांच्याबद्दल आमच्या मनामध्ये श्रद्धा आणि जे सेवाभाव असतो त्याला ते खरोखर धन आहे। ते अविनाशी आहे, कधीही त्याचा नाश होत नाही। त्यामुळे भक्ती मार्गामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये आमची सामाजिक परिस्थिती काय आहे, आमची बाकी दुसरी काय आर्थिक परिस्थिती काय आहे, आमची जाती कुठची आहे, आमची भाषा कुठची आहे, वय आमचं काय आहे, ह्याचं काहीही फरक पडत नाही। देव सर्वांसाठी आहेत, फक्त विशेष वर्गासाठी नाही आहे। पण तरीही आम्ही बघितलं तर एक विशेष वर्गासाठी आहे, पण तो वर्ग कुठचा आहे? श्रद्धाळू भक्तांचा वर्ग आहे। जर भगवंतांना विकत घ्यायचं असेल तर फक्त श्रद्धाच्या किमतीवर आम्ही घेऊ शकतो। भगवंतांना जर आम्ही दाखवलं की बघा आम्ही किती सुंदर आहे, आम्ही किती बुद्धिमान आहे, बघा आम्ही किती शक्तिशाली आहे, आमच्याकडे किती मोठे मोठे विश्वविद्यालयाची डिग्री आहेत, धन आहे, तर भगवंतांना काय वाटत नाही। भगवंत काय बघतात? भगवंत बघतात की आमच्या हृदयामध्ये त्यांच्याप्रती श्रद्धा, सेवाभाव आणि प्रेम आहे की नाही। शेवटी हीच महत्त्वाची गोष्टी आहे। आमची आर्थिक परिस्थिती इत्यादी सगळं बघत नाहीत भगवंत, कारण भगवान श्रीकृष्ण आहेत भावग्राही जनार्दन। भगवंतांचं नाव आहे जनार्दन। कधी कधी काय असतं की अनेक लोक असतात जास्त शिकलेलं नसतात, त्यांना व्याकरण आदीचं माहीत नसतं, आणि तर कधी कधी ते चुकीचं काय बोलतात, मंत्र वगैरे संस्कृत भाषामध्ये बोलताना पण चुका करतात। तर ठीक आहे, चुका करत असतील, पण भाव त्यांचं बरोबर आहे की नाही ते बघायला पाहिजे। त्यामुळे एक सुंदर श्लोक आहे, मूर्खो वदती विष्णाय धीरो वदती विष्णवे उभयोर्तत्समं पुण्यं भावग्राही जनार्दन।
जे अशिक्षित आहेत, ज्यांना व्याकरण आदीचं ज्ञान नाही आहे, ते भगवंतांचं गुणगान करताना असं म्हणू शकतात, नमो विष्णाय, ओम विष्णाय नमः, ते चुकीचं आहे. कारण आम्ही कृष्ण, भगवान कृष्णन जैवलियांचा ज्यांचं संबोधन करतो, आम्ही काय म्हणतो, ओम किंवा श्री कृष्णाय नमः. कृष्ण असताना आम्ही कृष्णाय म्हणतो, बरोबर, कृष्णांना आम्ही नमस्कार करतो. श्री कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः, ते ठीक आहे. परंतु विष्णू शब्दाला आम्ही विष्णाय म्हणू शकत नाही, विष्णवे असलं पाहिजे. ते उकारांत आहे ना, अकारांत नाही आहे. त्यामुळे विष्णू असताना विष्णाय आम्ही नाही म्हणायचं, आम्ही विष्णवे म्हणायचं. पण कोणाला जरी हे माहीत नसेल की आम्ही विष्णवे नमः म्हटलं पाहिजे, तो विष्णाय नमः म्हणतो, चूक करतो तो. आणि दुसरं आहे धीरो वदती विष्णवे. कोणी शिक्षित असतील, कोणी पंडित विद्वान असतील, ते बरोबर म्हणतात. काय म्हणतात, विष्णाय विष्णवे नमः. उभयोर तत् समं पुण्यम, दोघांना जे काही लाभ प्राप्त होतोय ते समान आहे, समम एकसारखं आहे, जर त्यांची भक्ती सारखी असली तर. त्यांचं हृदयामध्ये जर प्रेम असलं भगवंतांच्या प्रति, तर भगवंत काय भेद करणार नाही की याने उच्चारण बरोबर केलं नाही, याने व्याकरण याने असं बरोबर के म्हटलं नाही. त्यांना वाईट वाटत नाही की अरे हे विष्णवे विष्णवे न म्हणतात आणि विष्णाय म्हटलं मला. अच्छा, आम्हाला संबोधन करताना जर कोणी चुकीचं संबोधनाचं प्रयोग केलं तर आम्हाला वाईट वाटतंय ना, हे असं का म्हणतात ते, असं नाही म्हणायला पाहिजे. पण भगवंत काय बघतात, आमच्या हृदयामध्ये जे प्रेम आहे ते बघतात. त्यामुळे भावग्राही जनार्दन, आमचं हृदयाचं भाव ग्रहण करतात भगवान जनार्दन श्रीकृष्ण विठ्ठल विठोबा. ते व्याकरण ग्राही जनार्दन नाही आहेत, भाषाग्राही जनार्दन नाही आहेत, धनग्राही सौंदर्यग्राही बुद्धिग्राही बलग्राही जनार्दन नाही आहेत, ते भावग्राही जनार्दन आहेत. तर ह्याचा अर्थ हे नव्हे की भक्तीमध्ये येताना माझा भाव आहे ना तुझा रे भक्तीला, भावग्राही जाऊन का माझं पण जीवन तसं होईल, नाही, आम्ही सगळ्यांनी गेलं पाहिजे. आणि असं भगवंतांचं भक्तिभाव भक्तिभावनेनेच आम्ही भगवंतांना प्रसन्न करू शकतो. त्यामुळे बाह्य काही वस्तू न बघता भगवंत सरळ आमच्या हृदयामध्ये बघतात. हृदयामध्ये काय आहे, बाह्य वस्त्र हे ते सगळं ठीक आहे, त्याचे महत्त्व आहे आपलं. आता हे गेरे वस्त्र घातलंय मी, संन्यास आश्रम आहे, त्याचं काय भक्तीमध्ये महत्त्व नाही जास्त. कोण काही असेल, शेवटी हृदयामध्ये जर भगवंताच्या प्रती प्रेम असेल तर ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे ते. आता ह्या जे हे रंग आहे, भगवंत असं म्हणत नाहीत की संन्यासग्राही जनार्दन, असं म्हणत नाहीत भगवंत. काय म्हणतात की भावग्राही जनार्दन. तर ठीक आहे, आता एक समाजामध्ये एक पद्धती आहे, शास्त्रोक्त पद्धती आहे, की कोणी ब्रह्मचारी असतात, कोणी गृहस्थ असतात, कोणी संन्यासी असतात, ठीक आहे, आपापलं कर्तव्य आम्ही सगळं करत राहतो आमची. परंतु शेवटी वस्त्र ह्याचं तेवढं महत्त्व नाही आहे, महत्त्व हृदयाचं आहे. ते लोक जे जातात वारीला, ते भक्त, त्यांचे वस्त्र त्यांचे कपडे बघितलेत का, काय ते सूट पॅन्ट घालून जातात का, कसे कपडे घालून जातात ते सगळे, त्यांचे कपडे बघितलेत तुम्ही, त्यांच्याकडे व्यवस्थित कपडे पण नसतात, पण ते जातात ना बरोबर छान. तर त्यामुळे भगवंतांच्या भक्तीच्या मार्गामध्ये हे प्रमुख हेच आहे, भक्ती. भक्तीमध्ये म्हणजे प्रेम, ज्याच्यामध्ये ते पण दोन प्रकाराचे,
भक्ति एक असतं मिश्र भक्ति आणि दुसरी म्हणजे शुद्ध भक्ति। मिश्र भक्ति म्हणजे ज्या भक्ति मध्ये आम्ही भगवंतांना प्रसन्न करायला बघतो, आमच्या मनामध्ये इच्छा असते कि भगवंत प्रसन्न होऊ दे, परंतु का प्रसन्न होऊ दे, कारण आम्हाला त्यांच्याकडून काय हवं आहे, त्यांच्याकडून काय पाहिजे। हे भगवान कृष्ण तुमच्याकडे, हे विठोबा आम्ही तुमच्याकडे आलो, खूप तपश्चर्या आम्ही करत आहेत, कारण मला आता परीक्षेमध्ये खूप चांगले नंबर पाहिजेत, मला व्यापारमध्ये मला खूप पैसे आता हवे आहेत, माझं लग्न बरोबर होऊ दे, माझे हे जे समस्या आहेत ते पण सगळं मिटू दे, जे काही असेल, मला मंत्रीपद प्राप्त होऊ दे, ते ह्याला म्हणतो आम्ही मिश्र भक्ती। पण शुद्ध भक्ती म्हणजे काय, ज्याच्यामध्ये आमच्या हृदयामध्ये अतिशय स्वार्थ राहत नाही, फक्त भगवंतांच्या संतुष्टीसाठी जे काही असेल तेच आम्हाला हवंय, आणि त्या भगवंतांना संतुष्ट करण्यामध्ये जर आम्हाला थोडं त्रास झालं, थोडं कष्ट भोग करावं लागलं, तर ते खुशीने भक्त स्वीकार करतात, तक्रार करत नाहीत। खरोखर जे भक्त असतात त्यांचा तक्रारी स्वभाव असत नाही। संसारामध्ये लोकांची सवय असते तक्रार करणे, नाही का, प्रत्येक व्यक्ती पाप तक्रार करत असतो, कारण सगळ्यांच्या जीवनामध्ये समस्या एवढे असतात एवढे असतात, तक्रार करावंच लागतात, त्याच्याशिवाय जगू शकत नाही आम्ही। पण भगवंतांचे जे शुद्ध भक्त असतात ते म्हणतात तुमची सेवा करण्यामध्ये जे काही त्रास आम्हाला मिळत असेल कबूल आहे। आता बघा, एक थोडे दिवसपूर्वी एक भक्तांना मी सांगत होतो, त्यांनी आम्हाला प्रश्न केलं होतं, आम्ही भक्ती करतो पण तरीही आमच्या जीवनामध्ये एवढं कष्ट काय येतात। तर मी म्हटलं की असं नाही की फक्त भक्तांच्या जीवनामध्ये कष्ट येतात, सगळ्यांच्या जीवनामध्ये कष्ट येतात। ज्याने जन्म घेतलं आहे, जे देहधारी आहे, त्यांच्या जीवनामध्ये कष्ट येणारच आहे। आणि भगवंताने कधीही असं म्हटलं नाही आहे की माझं भक्तीचं भक्ती मार्गामध्ये जो चालणार आहे त्याच्या जीवनामध्ये कष्ट येणार नाही, पण हे निश्चितपणे सांगितलंय, सुसुखम कर्तुम अव्ययम, तो सुखी राहणार, कष्ट असले तरी तो सुखी राहणार। तर ती एक कला आहे, एक विज्ञान आहे, जे आम्हाला सर्वांना भक्ती मार्गामध्ये शिकायला पाहिजे की कसं एक कष्टामध्ये राहूनही आम्ही मनाला शांत ठेवू शकतो आणि भगवंतांची सेवामध्ये एकाग्रचित्त ठेवून आम्ही पुढे जाऊ शकतो। तर त्यांना मी एक उदाहरण दिलं, आता बघा, जर समजा एक कोणी धनी व्यक्ती आहे, श्रीमंत व्यक्ती आहे, त्याच्याकडे एक मोठा बंगला आहे आणि बंगल्याची किंमत आहे 10 कोटी रुपये, आणि मी त्याला सांगितलं बघताना, तो तुमच्याकडे येतो आणि सांगतो की 10 कोटीचा बंगला आहे माझा, मी तुम्हाला 10,000 रुपयेमध्ये देणार, कायद्याप्रमाणे सगळं करून, वकील असतील, आम्ही संकर्षण प्रभूंना आपण बोलू, सगळं काही व्यवस्थित करून आम्ही सगळं करू, कायद्याच्या प्रमाणे आम्ही करू, पण फक्त तुम्हाला 10,000 रुपये द्यावे लागतील। तर आम्ही तुम्ही जे असतात, मी त्यांना सांगितलं, तुमचे उत्तर दोन असू शकतात। एक तुम्ही म्हणणार की अरेच्या 10 कोटीचा बंगला 10,000 रुपयेमध्ये, नक्की घ्या घ्या, कुठून तुम्ही 10,000 रुपये गोळा करून त्यांना देणार, 10 कोटीचा बंगला मला 10,000 मध्ये मिळालं, खूप खुश होणार तुम्ही, नाही का। दुसरं उत्तर असं होऊ शकते की तुम्ही विचार करू शकता, अरे काय 10,000 रुपये द्यावं लागणार, किती काय, असं बरं नाही ना, एक पैसा पण जातो आम्हाला, थोडा टोचतंय ना तो, 10,000 झाडामध्ये एवढं का, आम्हाला मोफत द्यायला पाहिजे होतं। आता 10,000 एवढी मोठी रक्कम आमच्याकडून घेतात,
असं पण आम्ही विचार करू शकतो. परंतु बुद्धिमान व्यक्ती कोण आहे? पहिला व्यक्ती आहे की दुसरा व्यक्ती कोण आहे? पहिला व्यक्ती का? त्याला जे मिळत आहे 10 कोटीचा बंगला फक्त 10,000 रुपयामध्ये मिळत आहे. आणि जर कोणी व्यक्तीने बघितलं की नाही नाही मला 10,000 रुपये द्यायचे असेल, नको हे बंगला नको मला, 10 कोटी असू दे काही असू दे, माझ्याकडून 10,000 रुपये जातात ना. तसंच मी म्हटलं बघा, भक्ती केल्यानंतर भक्ती करायचं फळ काय आहे आणि भक्ती प्राप्त करणे, आणि शेवटी भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात की आम्ही त्यांच्या धामाला पोचणार आहे. मन मना भव मत भक्तो मध्याजी माम नमस्कुरु माम ए वैश्यसी कौंते तदात माम ए वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. ते म्हणतात की हे अर्जुन, बघ मी खरोखर म्हणतो, मी खोटं बोलत नाही, की तू जर हे माझा भक्त झालास, नेहमी माझं स्मरण जर तू केलास, मला नमस्कार केलास, तर तू माझ्याकडे येणार आहेस, माझ्या धामाला तू प्राप्त होणार आहेस. आणि भगवंताच्या धामामध्ये काहीही कष्ट नाही आहे. त्यामुळे भगवंताच्या धामाला आम्ही म्हणतो वैकुंठ, या जगाला आम्ही म्हणतो कुंठ. कुंठ म्हणजे त्रास, कष्ट, संकट. आणि ह्या प्रवचनाचा आधी तुम्ही सगळ्यांनी स्वीकार केलं आहे की हे कुंठ आहे म्हणून. स्वीकार केलं आहे ना सगळ्यांनी? कबूल केलं की नाही? तुम्ही सगळ्यांनी कबूल केलं आहे की ह्या जगाचा परिचय काय आहे? कुंठ. आणि कोणी असं व्यक्ती नाही आहे जो विचार करतो की मला त्रास जास्त पाहिजे म्हणून. आता मंदिरांची कमी नाही आहे ना भारतामध्ये? वेगवेगळे मंदिर आहेत, बेळगावमध्ये पण कुठे कमी आहे मंदिरांची? पण मंदिर असू द्या, कुठचे दुसरे धार्मिक स्थान असू द्या, अन्य धर्मांचे पण लोक जातात. आणि किती लोक जातात भगवंतांच्या समोर आणि काय ते असं अशी काय प्रार्थना करतात काय की भगवंत एवढं दिवस तुम्ही आम्हाला सुख दिलं, थोडं तरी दुःख द्या ना आम्हाला, असं का तुम्ही करता आमच्या असं नाही का, थोडं दुःख दिलं पाहिजे तुम्ही आम्हाला, असं कोणी प्रार्थना करतंय का? नाही. भगवंताकडे जातात, सांगतात की ते एवढं कष्ट का देता मला तुम्ही, थोडं एक दिवस तरी शांतीने झोपायला आम्हाला थोडं तुम्ही हेत करा, व्यवस्था करा, काय कृपा करा. तर भगवंतांच्या जगामध्ये वैकुंठ, अजिबात तिकडे कुंठ नाही आहे. अशा जगामध्ये भगवंत आम्हाला घेऊन जाणार आहेत. आणि त्या धामामध्ये जाऊन तिकडे जन्म कधी होणार नाही, हे देहधारी आम्ही कधी होणार नाही. जे काही त्रास किंवा कष्ट आम्हाला आहे या जगामध्ये फक्त ह्या शरीरासाठी आहे. आम्हाला खूप गर्व आहे ना या शरीराचं, हे शरीर आमच्यासाठी सर्वस्व आहे असं आम्हाला वाटतंय. परंतु हे शरीरच आमचं दुःखांचं मूळ कारण आहे. आणि शरीर दुःखाचं कारण आहे म्हणून आत्महत्या केलं तर होणार नाही, कारण आम्हाला परत एक शरीर धारण करावं लागेल, ग्रहण करावे लागेल. तर आम्ही भक्ती मार्गामध्ये जर चाललो आणि शेवटी शुद्ध भक्ती जर प्राप्त झाली आम्हाला भगवंताची कृपेने, तर भगवंत म्हणतात मी हे भक्त, हे माझं भक्त, मी तुला घेऊन जाणार माझ्या धामामध्ये. तिकडे तुला जन्म मिळणार नाही, कोणा काही म्हातारा होणार नाहीस तू, कधी तुला रोग होणार नाहीस, तुझी मृत्यू होणार नाही, तिकडे वाद होणार नाही, तिकडे अनेक कुठच्याही प्रकाराची समस्या होणार नाही, फक्त आनंदाच आनंद तुला प्राप्त होणार तिकडे, माझं सान्निध्य प्राप्त होणार आणि माझ्या शुद्ध भक्तांचं सान्निध्य प्राप्त होणार. भगवान श्रीकृष्ण तिथे गोलोक वृंदावनमध्ये गाय आणि वासरू चारत आहेत, चारायला घेऊन जातात जंगलामध्ये. तिकडे जंगलामध्ये काही अश्वल आणि वाघ वगैरेचं काही भीती नाही आहे. किती सुंदर स्थान आहे ते, जिकडे अजिबात काही दुःख नाही आहे, कष्ट नाही आहे, फक्त निरंतर वाढणार आनंद आहे. ह्या जगामध्ये हे शक्यच नाही आहे.
तर भगवंत एवढं काही द्यायला आम्हाला तयार आहेत, परंतु ते म्हणतात की हे भक्त तुला परीक्षेमध्ये पास झालं पाहिजे. आता दुसऱ्या देशामध्ये जायला पण आम्हाला किती काय काय करावं लागतं, पासपोर्ट म्हणा, व्हिसा म्हणा, वेगवेगळे काही नियम असतात. तर भगवंत म्हणतात की माझ्या धामामध्ये यायचं असेल तर थोडं तू कष्ट स्वीकार केलं पाहिजेस, थोडी तू तपश्चर्या केली पाहिजेस. तर मला बघायचं आहे की तुला तुझ्या जीवनामध्ये ज्यावेळी मी कष्ट पाठवतो तुझं पण तक्रारी स्वभाव होणार आहे की तू कबूल करून तू कृतज्ञ होऊन आभार होऊन तू तुझी भक्ती आणि तीव्रतेने करणार आहेस, तरी तुझी परीक्षा मी घेणार आहे. आणि हे भक्त त्यामुळेच मी माझे जे मोठे मोठे भक्त होते त्यांना पण मी जीवनामध्ये खूप कष्ट दिले. प्रल्हादला काय कमी कष्ट झालं का जीवनामध्ये? जे वृंदावनमध्ये राहणे माझे प्रिय भक्त होते त्यांना पण काय कमी कष्ट झालं का जीवनामध्ये? माझे प्रिय भक्त पांडव त्यांना पण किती कष्ट झालं, किती अपमान झालं त्यांना, जंगलामध्ये वनवासमध्ये राहावं लागलं त्यांना. माझे जेवढे मोठे मोठे भक्त इतिहासमध्ये झाले आहेत त्यांना सर्वांना त्यांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मी कष्ट पाठवले आहे, ते मी दिलं आहे त्यांच्या जीवनामध्ये कष्ट. त्यांचं जे जीवनाचे कष्ट आहे त्यांचे कर्माचे फळ नाही आहे ते. कर्माचे फळ कोणाला मिळतात? जे बद्धजीव असतात, जे प्रपंचामध्ये अडकलेले लोक असतात त्यांच्यावर कर्मसिद्धांत काम करते. पण पांडव, प्रल्हाद, ब्रजवासी हे सगळं मुक्तजीव आहेत. तर त्यांच्या जीवनामध्ये जे कष्ट आलेत त्यांच्या कर्मामुळे नव्हे, भगवंतांची कृपामुळे. कारण भगवान श्रीकृष्ण भक्ताला सांगतात, बघ हे मोठे मोठे भक्त जे होते त्यांना मी कष्ट का दिलं तुझ्यासारख्या भक्तांना दाखवायला, की कष्ट असला असताना पण कसं आम्ही राहिलं पाहिजे, भगवंतामध्ये श्रद्धा आमची राहिली पाहिजे कायम. थोडं जीवनामध्ये कष्ट आलं तर भगवंतांची भक्ती सोडून आम्ही नाही गेलं पाहिजे, सुदृढ असलं पाहिजे आम्ही भक्तिमार्गामध्ये. उलट आम्ही भगवंतांना आणि प्रार्थना केली पाहिजे की ठीक आहे तुम्हाला जे कष्ट पाठवायचं असेल ते पाठवा, परंतु ते सहन करायची एक क्षमता प्रदान करा. आणि एक जे आध्यात्मिक भक्तिमय दृष्टी असते संकटाच्या परिस्थितीमध्ये ते मला प्रदान करा. ब्रह्मपण श्रीमद भागवतमध्ये प्रार्थना करतात, तत्तेनुकंपां सुसमीक्षमाणो भुंजान एवात्मकृतं विपाकं हृद्वागपूर्भिर्विदधन् नमस्ते जीवेत यो मुक्तिपदे सदाय भाग. ब्रह्मा म्हणजे सृष्टीकर्ता आहेत ते, कोणी आमच्यासारखे साधारण व्यक्ती नाही आहेत. आणि ते प्रार्थना करतात श्रीकृष्णांना. त्यांनी पण श्रीकृष्णांना थोडं त्यांच्या योगशक्तीच्या प्रभावामध्ये अडकवायचा प्रयत्न केला आणि ब्रह्मांना समजलं की हे उलट हे मीच त्यांच्या योग मायाच्या प्रभावामध्ये पडलो. आणि समजलं ब्रह्माजींना की श्रीकृष्णांची योगशक्ती किती आहे, त्यामुळे श्रीकृष्ण योगेश्वर कृष्ण आहेत, समस्त प्रकारच्या योगसिद्धींचे ईश्वर आहेत ते. तर त्यांनी प्रार्थना केली की हे श्रीकृष्ण, जो व्यक्ती कष्टाच्या वेळी जीवनामध्ये जे त्याचे कष्ट येतात त्यांना सहन करतो हे समजून कृतम विपाकम, की मी जे पूर्वजन्मामध्ये किंवा ह्या जन्मामध्ये पण जे काही पाप केले असतील, जे काही अपराध केले असतील त्याचं फळ मला मिळत आहे, त्यामुळे मी दुसऱ्यांच्यावर आरोप लावणार नाही, दुसऱ्यांना दोषी ठेवणार नाही मी की तुमच्यामुळे माझ्या जीवनामध्ये असं झालं. असं आम्ही आमच्या जीवनामध्ये विचार येतात की नाही, ज्यामुळे कष्ट येतात आम्ही दुसऱ्यावर तो बोट दाखवतो ना की ह्यांच्यामुळे असं कष्ट झालं, त्यांच्यामुळे कष्ट झालं. तर ब्रह्मा म्हणतात असं जो व्यक्ती बोट न दाखवता
दुसऱ्यावर आरोप न लावता दोष न ठेवता त्यांच्यावर स्वीकार करतो की जे काही कष्ट झाले असते आहेत माझ्या जीवनामध्ये माझ्याच कर्माचं फळ मला मिळत आहे आणि तो तुमची अनुकंपा किंवा कृपाची अपेक्षा करत राहतो. आणि अपेक्षा कृपाची आम्ही करत असतो कसं, हातावर हात धरून बसून असतो का आम्ही की भगवंत कृपा भगवंतांची कृपा येऊ दे म्हणून? नाही, आम्ही क्रियाशील असतो, भक्तीत क्रियाशील असलं पाहिजे आम्ही. कसं? हरत वाक वपुभी नमस्ते, मी तुम्हाला नमस्कार करतो, तुमची सेवा करतो. कशानी सेवा करतो? माझ्या वाणीने, माझ्या मनाने, माझ्या कायाने, म्हणजे माझ्या शरीराने. आणि जो व्यक्ती असं करतो तो नक्की मुक्तीपदासाठी योग्य होऊन जातो. किती छान गोष्टी ब्रह्माने सांगितली. जीवनामधले कष्ट थोडंफार आम्ही सहन जरी केले आणि ते सहन करताना भगवंती भगवंतांची आठवण करत आम्ही राहिलो आणि भगवंतांची सेवा आम्ही आणि सुदृढपणे आम्ही जर केलं, श्रद्धेने केलं, आमची श्रद्धा कमी झाली नाही ह्याच्यामुळे, तर भगवंत म्हणतात तुला आता हे बाळ परीक्षेमध्ये 100 मध्ये 100 मिळाले तुला, आता ज्यावेळी तुझी मृत्यू होणार मी तुला माझ्याकडे घेऊन येणार, तू काळजी करू नकोस. ज्यांची श्रद्धामध्ये वाटणं होऊन जाते की थोडा श्रद्धा आहे भगवंतामध्ये पण थोडी श्रद्धा माझ्या बळामध्ये आहे, शक्तीमध्ये आहे, इतर तर म्हणतात ठीक आहे आणि एक जन्म घ्यावं लागेल तुला. त्यामुळे जीवनामध्ये कष्ट या दृष्टीने आम्ही स्वीकार केले पाहिजे. होय, थोडंफार जे होत असतील आमच्याकडे उपाय त्याचं पण आम्ही उपयोग केलं पाहिजे. आता जर आम्हाला काही आरोग्यामध्ये काही समस्या झाली आमच्या डॉक्टर विनाकडे गेलं पाहिजे. असं नाही की आता ठीक आहे ना भगवंतावर अवलंबून राहायचं, भगवंतांनी आम्हाला काहीतरी व्यवस्था करून दिली आहे ना, ते योग्य व्यक्ती आहेत त्यांच्याकडे जायचं, पण शेवटी आम्हाला भगवंतावर अवलंबून राहायला पाहिजे. तर हे एक उपदेश आहे किंवा एक शिकणारी गोष्ट आहे या आषाढ एकादशीच्या दिवशी. कारण अनेक लोक अशी दिव्य तपश्चर्या करून कुठे जातात? पंढरपूरला. पंढरपूरमध्ये जाऊन काय करतात? विठोबांचं दर्शन घेतात. आणि विठोबांची मूर्ती जी आहे ते एकमात्र मूर्ती आहे प्रसिद्ध मंदिरामध्ये पूर्ण भारतामध्ये पूर्ण जगामध्ये, ज्याच्या म्हणजे आम्ही जाऊन भगवंतांना आम्ही मिठी मारू शकतो, आलिंगन करू शकतो आणि भगवंतांचे चरणकमल आम्ही स्पर्श करू शकतो. नाहीतर असं ही संधी कोणाला मिळत नाही. कोणीही असू दे, असे नाही की तिकडे कोण पंडा आहे त्यांनी अनुमती दिली तर त्यांनी थोडी दक्षिण दिली तर तुम्हाला पुढे तुम्हाला संधी मिळेल, असे नाही. कोणीही असू दे, सगळ्यांना येऊन अशी मिठी भगवंतांना मारायची अनुमती आहे. ते एवढे कृपाळू आहेत विठोबा, सगळ्यांना आश्रय प्रदान करतात त्यांच्या चरणकमलांची. भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय सर्वश्रेष्ठ आहे. आणि बुद्धिमान व्यक्ती जो असतो त्याला माहीत असतं की भगवंतांच्या चरणकमलांचा आश्रय सोडून कुठेही आम्ही जाऊ शकत नाही. राजा कुलशेखर म्हणून एक महान भक्त होते, केरळमध्ये असायचे ते. तर त्यांनी सुंदर एक कविता लिहिली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की मी एक असं पक्षीसारखं आहे जो एक नौकामध्ये आहे. नौकेवर जे एक झाडाचं खांब असतं त्याच्यावर हे ध्वजाचं खांब स्तंभ असतो त्याच्यावर मी स्थित आहे आणि मी ते नौका सोडून मी समुद्रामध्ये उडायला असं इकडे तिकडे जातो आणि शेवटी मला परत यावंच लागतं ते. आणि कुठे आश्रय नाही ना समुद्रामध्ये, कुठे त्याला आश्रय मिळणार पक्षीला? परत यावंच लागतं नौकेमध्ये. तसंच मी तुमचा
तुमच्या चरण कमल सोडून मी इकडे तिकडे फिरत राहिलो, किती जन्म असं वाया घातले मी, कोटी कोटी जन्म या जगामध्ये प्रपंचामध्ये मी व्यर्थ घातले. आत्ता मला समजलंय की तुमचे चरण कमलच एकमात्र आश्रय आहेत. तर भगवंताचा आश्रय घ्यायचं हे संदेश, उपदेश, आदेश आजच्या दिवशी आहे विशेष करून. तर भगवंतावर अवलंबून राहून, त्यांच्यावर निर्भर राहून आम्ही हे पण विचार केलं पाहिजे की भगवंतांना कष्ट नाही दिलं पाहिजे. जे आमच्याकडून स्वतःची रक्षासाठी होत असेल ते आम्ही केलं पाहिजे. तुकाराम महाराज घरच्या जवळ एक डोंगरावर जायचे तपश्चर्या करायला, ध्यान करायला, आणि पहाटे निघून जायचे आणि दुपारी पण यायचे नाही घरी परत. तर त्यांची पत्नी जी होती, बायको जी होती, ते त्यांच्यासाठी जेवण प्रसाद घेऊन जायचे. जिजाबाई होते ना त्यांची पत्नीचं नाव. तर तिकडे घेऊन जायचे डोंगरावर, त्यांना प्रसाद द्यायचे आणि मग तिकडे ते पण सोबत जेवायचे त्यांच्याबरोबर आणि मग परत यायचे. तर एकदा असं झालं की जिजाबाई तसे जात होती आणि त्यांच्या पायामध्ये काटा लागला. खूप त्रास झाला त्यांना, ते चालू शकले नाहीत. तर त्यावेळी भगवंत स्वतः आले एक धनगडच्या रूपमध्ये. आणि धनगर तो आला, त्यांना माहीत नाही की हे कोण आहे म्हणून, त्यांना म्हटलं धनगर आहे. तर त्याने कसं तरी ते काटा काढलं त्यांच्या पायामध्ये जे लागलं होतं. मग त्यांनी जाऊन डोंगरावर तुकाराम महाराजांना सांगितलं की असं असं झालं. त्या तुकाराम महाराजांनी विचारलं कोण आलं, कसं ते बाहेर निघालं ते काटा. त्यांनी म्हटलं की असं असं झालं, एक धनगर होता तिकडे, तो आला. आणि मग तुकाराम महाराजांना समजलं की तो धनगर खरोखर कोण होता, हे खरोखर विठ्ठलच होते, विठोबा होते ते. आणि तर त्या दिवशीपासून तुकाराम महाराजांनी निर्णय घेतला की मी आत्ता मी डोंगरावर येणार नाही, तिकडेच राहून मी माझं ध्यान करणार, तपश्चर्या करणार, जवळपास कुठे जाणार. कारण आता मी दूर आलो, मी दूर आलो म्हणून आता माझी पत्नी जी आहे मला तर जेवण घेऊन येत आहे, एवढं दूर तिला चालून यावं लागतं. आणि आता एवढं दूर चालून यायच्यामुळे आता असं झालं आणि मला स्वतः भगवंतांची सेवा स्वीकार करायची पाळी आली. किती दुर्भाग्याची गोष्टी आहे, आम्ही भगवंतांची सेवा केली पाहिजे, उलट भगवंतांनी आमची सेवा केली, असं पुढे होतं का म्हणे. हां, तर असं होतं का म नाही. त्यामुळे त्यांनी असं निर्णय घेतला की आता मी घराच्या जवळच बसून ध्यान करणार. तर भगवंताचा आश्रय स्वीकार करणे इत्यादी ह्याचा अर्थ आम्ही बरोबर समजून घेतलं पाहिजे. भगवंताच्यावर शरणागती घ्यायचा अर्थ हे नव्हे की आमच्या दैनिक जीवनामध्ये आम्ही दुर्लक्ष केलं पाहिजे. आमचे जे प्रपंचामध्ये जे जबाबदारी असतात, कुटुंबाच्या प्रती असतात आणि काही असेल आमच्या शरीराच्या प्रती असतात, तर आम्ही दुर्लक्ष करू नये. परंतु प्रपंचामध्ये पण अतिमग्न होऊ नये, भगवंतांना विसरू नये. भगवंतांचा आश्रय घेऊन शेवटी जास्त जास्त वेळानी भगवंतांच्या सेवेसाठी काढलं पाहिजे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी एक गोष्टी आम्ही मनात ठेवलं पाहिजे. आणि आज खूप बरं वाटलं. आता आमचे डॉक्टर विनायक तर आहेतच तिकडे, आणि मेघना माताजी आहेत, आणि बस्तवाडकर माताजी पण आहेत, आणि संपूर्ण पाटील कुटुंब पण खानापूरहून आहे, बेळगाव खानापूरवरून. तर तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, शुभकामना, आणि विठ्ठल रुखुमाईंचे चरण कमलात प्रार्थना की सगळ्यावर त्यांची कृपा नेही राहू दे. आणि तुम्ही भक्ती मार्गामध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करावी म्हणून. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.